कोण? गेले 3 तास झाले गाडी तिथेच आहे. आता मी आहे वांगणी आणि नेरळच्या मध्ये. गाडीचं स्टेपमध्ये पायरीची सेकंड पायरीपर्यंत पाणी आलेलं आहे. पाणी फुल झालेलं आहे गाडीत बघा. रेल्वेचे काहीच ॲक्शन नाही आहे. रेल्वे पोलीस येत आहेत. रेल्वे पोलीस त्यांच्या सिनियर्स लोकांना सांगतात फोन करून, तरी कोणाचा काहीच रिप्लाय नाही. कोणीच अजून आलेलं नाही. गाडी 2 तास झाली तशीच जागेवर आहे. सह्याद्री एक्सप्रेस. कोणाचीच काहीच ॲक्शन नाही आहे. कृपया लवकरात लवकर तातडीने काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. पूर्ण ट्रेन भरलेली आहे. नेरळ आणि वांगणीच्या मध्ये गाडी थांबलेली आहे.